कर नीट कर प्रोसेस काय करायची अशी पण एक घे आणि आम्हा पण पूजा करून घ्या हो सगळे क्या डोकं ना चालू करायची यापेक्षा अधिक वाटा का नको आलं करायचं नाही म्हटलं ग्रुप मध्ये करता का तुमच्या मालकाचा पुढे या देवा भक्त वादी दुश्मनांचं चालू नका दे देवा अशा हातीपत्रके देवा जे जे कार कर देवा भाग्यापेक्षा अधिक भाग्य दे देवा सोडायचं त्याच्यामुळेच मी विचारत होतो म्हणजे आता ज्याचं त्याला घरात मालकाचा पकडायचा त्याला गुरुनाथ होऊन द्यायचं नाही आपण बी राधिका व्हायचं नाही तर बरीच नाही की आपल्याला भारी म्हणा हर हर महादेव चिंतामणी मोरया आरतीचा उदय उदय भैरवाचा चांगले सुदानंदाचा येळकोट अगड धूम नगारा सोन्याची जेजुरी भंडाराचा भडका बोल हंकारा हरकल की भडकल भडकल की भंडार मनोबल हजारी वाघ्या मुरळी भक्त हरिराव भक्त सलाम सलाम